श्री विश्वजीवन ग्रंथ अध्याय 23. ओम नमो भगवते आदिनाथाय. श्री गणेशाय नमः. श्री दत्तात्रयाय नमः. सद्गुरुनाथाय नमः. नंगे स्वामी. जय जयाजी नंगे समर्था. विश्वी सर्वही तुझीच सत्ता. पाळीसी कृपे सद्भक्ता. येती जे शरण. अनंत नावे रूपेही बहु. पुराणांतरी दाखले घेऊ. अनुभव घेऊनी पदी राहू अखंडित. शिव विष्णू ब्रह्मा परब्रह्म. नंगे स्वामी तुझी आत्मा राम. सगुण निर्गुण तू अनाम. भक्ता गमसी. शिव ओंकार कैलासीचा. नाथा गमसी भक्ता साचा. तुझवीन आधार दुजियाचा. भक्ता नसे जगी. अंतरी गुप्त तिजा नयन. उघडूनी पाहसी त्रिभुवन. अंगी अघटित शक्ती पूर्ण. भक्ता लागी प्रगटविसी. ब्रह्मा विष्णू महेश्वराचे. अवतार प्रत्यक्ष त्रिदेवाचे. त्रिभुवनी नाम दत्ताचे. चिरंजीव युगायुगी. जया ब्रह्मज्ञानाची स्फूर्ती. कर्म धर्म नसे भ्रांती. जगी दिसे लीन वृत्ती. सर्वभूती समान. शिव महिमा अगाध शक्ती. घेई नाम करी जो भक्ती. संकटे तया न बाधिती. शिव सामर्थ्य. कैलासपती भोळा राणा. भोळ्या भक्तांची घेसी करुणा. प्रसन्न होऊनी देसी खुणा. सर्वही त्यासी. चिता भस्म चर्चुनी अंगी. कैलासी वस्ती सुख भोगी. सदा राही ध्यानस्थ योगी. भक्त दुःख हरे सदा. दुःख माया हरिसी निरंतर. म्हणूनी भक्त वदती तुझ हर. भक्त कार्या लागी निरंतर. अंगे कष्टसी सोय. ध्यान करी मनी योगातीत. हठयोग सदा स्मशानात. पंचभूता करिसी जागृत. स्वयं शक्तीने. अनुहात वाजवी पुंगी. ज्ञान विज्ञान करी शिंगी. नाथांचा नाथ धन्य योगी. आदिनाथ. आदिनाथ जगी साक्षात. बोध करीती सदा गुप्त. नवनाथ असोनी अलिप्त. चिरंजीव सदा. योग शक्तीचा मनी सोहळा. त्रिगुण आत्मा भाळी डोळा. चंद्र सूर्य प्रकाशा वेगळा. कळे भक्तासी. ब्रह्मज्योती चक्र फिरे. प्रकाशमान जणू तारे. भक्त भाविक जाणणारे जाणताती. भक्ती केल्या मिळे ज्ञानदृष्टी. अंतरी पाही सर्व सृष्टी. पाहता पाहण्या नसे कष्टी. तोची भक्त. गुरुचरणी घालिता मिठी. तेव्हाची होई कृपा दृष्टी. दुःख होता न होई कष्टी. बळकट श्रद्धा. मन शुद्ध गुरुचरणी. ज्ञान ज्योत भरे नयनी. ज्योती मध्येच करी करणी. स्वामी सद्गुरु. सद्गुरूचा नाही अंत. भक्ती केल्या कळे साक्षात. कैलासपती भोलानाथ कृपा करी. जटाधारी डमरू हाती. त्रिनयन त्रिशूळ शक्ती. गजाश्च जनक उमापती. भक्त कृपाळू. जटेमध्ये गंगा यमुना. ज्ञानदृष्टी बंद नयना. इडा पिंगला तिजी सुषुम्ना. योग संगम. भक्ती वैराग्य तिसरे ज्ञान. त्रिवेणीचे करिता स्नान. योग साधे तयासी पूर्ण. सद्गुरु कृपे. शुद्ध भावना प्रगटे तया. दुर्गुण दोष जाती विलया. समभावना सर्व ठाया. पवित्र तोची. भक्ती आहे अमोल मोल. भक्त करीती ईश्वर तोल. भक्तीनेच देई ईश्वर बल. जाणूनी भक्ती. देणार देतो दिसत नाही. घेणाऱ्याला समजत नाही. घेणे देणे वस्तूच नाही. करिता शोध. देव कायदा जगी उघड. प्रारब्ध कर्माची जैसी जोड. तैसाच करी घडामोड. करावे सत्कर्म. आत्मरूप सर्व देही.
पाहताना दिसत नाही. प्रारब्धा परी भोग पाही परी वेगळा. एक रूप अनेक माया, रज तम सात्विक काया. सर्व सृष्टीचा मूळ पाया आत्मा त्रिगुण. मुळारंभी स्थापिला गण, पुरुष प्रकृती निर्माण. दोघापासूनी झाली जाण वाढ सृष्टीची. आदी मध्य अवसानी स्त्री पुरुष करते दोन्ही. निर्माण झाले त्यापासूनी सत्य असत्य. पाप पुण्याचा बाजार, कर्मावरुनी व्यवहार. अवतार जाना व्यापार युगायुगी. अनंत युगे होऊनी गेले, जन सुखास्तव जे झटले. त्यासी नाम अवतार दिले, करिता सत्कर्म. सत्कर्म केल्या मिळे परमार्थ, तेची मानिती तुच्छ स्वार्थ. त्यांनाच म्हणती समर्थ जन सर्वही. प्रारब्ध ज्याचे असे नीट, तोची करी सत्कर्म अवीट. परमार्थाचा गाठी शेवट, केल्या सत्कर्म. सत्कर्मची जाना सद्भक्ती, भक्तीनेच मिळे श्रीपती. कृपा करुणी देई शक्ती, सर्वही त्याला. प्रारब्धाची करी घडामोड, सत्कर्माची करी जगी वाढ. अवतार कार्य करी उघड, प्रगट होऊनी. शुद्ध भाव भक्ती जगांतरी, सत्कर्म नित्य परोपकारी. जगी मानिती अवतारी जन सर्व. सिद्ध पुरुष जगामध्ये, विश्व देही दुष्ट मन विंधे. देही विदेही कार्य साधे, तोची अवतारी. जन्म आला जग कारणासी, सत्कार्य करी प्रसन्न मानसी. भक्ता वाटे प्रत्यक्ष ऋषिकेशी शक्तीमुळे. जैसे ज्याचे असे कर्म, कर्मा परी द्वेष प्रेम. परी अंतरी सर्वासम समानुभूती. सम समान वागे सर्वांशी, प्रारब्धा परी ज्याचा त्यासी. सत्कर्म बोध अहर्निशी, मुख्य धर्म कार्य. कर्मा परी प्रारब्ध जोडे, भाग्य दुर्भाग्य जगी उघडे. सत्कर्म नित्य जयासी घडे, सद्गती तयासी. 84 योनी जीव पूर्ण, हरिहर ब्रह्मदेव जाण. प्रारब्धाच्या झाले आधीन कर्मामुळे. प्रारब्धाचा खेळ कठीण, जीव शिवही झाले लीन. सत्कर्म केल्या वीण, प्रारब्ध न टळे. जगामध्ये सर्वही खेळ, प्रारब्धानेच केला मेळ. त्रिगुण रूप झाले बाळ, शक्ती प्रारब्धाची. प्रारब्धची जाणा मूळ पाया, ब्रह्मादी देवा लावी खेळाया. त्रिदेवासी बाळे भावया, मायाच कारण. जैसी आई बालका संगे, बाळा समची खेळे अंगे. बोबडे बोल लगबगे, प्रेमास्तव. मोठी असता लहान झाली, खेळ खेळता भूल पडली. मी तूपणा विसरोनी गेली, खेळ मायेचा. माया भुलतसे ब्रह्मसी, ब्रह्म खेळे माया रूपासी. दोघे मिळती एकमेकासी, अद्वैत रूपे. माया ब्रह्म दोघापासूनी, खेळ चालला त्रिभुवनी. त्रिगुण आत्मा निरंजनी, असे वेगळाची. माया ब्रह्म एका रूपात, पूर्ण वसले जग त्यात. तोची आत्मा चराचरात, खेळतसे माया. दोघापासूनी सृष्टी जाण, पाप पुण्य झाले निर्माण. सुख दुःख प्रारब्धे गुण, भोगती जीव. प्रारब्धा परी जीव जन्मासी, नामकरण होई देहासी. नवग्रह आणि 12 राशी, भोगी सुख दुःख. प्रारब्ध योगाचा दैवी साठा, सुख भोगी परी अंगी ताठा. मनी म्हणे मज होनी मोठा, दुजा नसे. दैवयोगे मिळाले सुख, परी देई दुजिया दुःख. स्वतः मानी मनी हरीक, दुष्ट कर्माचारी. बाप कमाईचे मिळे धन, मालकी हक्क गाजवी पूर्ण. कर्म दुष्ट अंगी अभिमान, करी गमजा.
कमाई न करता मजा करी, मन माने वागे स्वैराचारी. धन संपल्या भोगे दरिद्री, अनंत दुःखे. तैसेच मिळे जया दैवी सुख, हरत राहावे पराचे दुःख. परोपकारी मानावा हरिख, सहन करावे दुःख. ऐसे जे असती सत्कर्मवादी, सदा सुखी पुढेही आनंदी. जन्मोजन्मी सत्कर्म छंदी, सुख भोगी सर्वदा. जया नशिबी असुरी साठा, दुःख भोगे सदा करंटा. पर पीडक अंगी कपटा, धारण करी. ऐसी आसी सुख कैसे, समाधान स्वप्नी नसे. सुखासाठी वेळे पिसे, तळमळती सदा. स्वसुखास्तव पीडिती जीव, मी माझे म्हणती तुझा न भाव. पाप कर्मी धरिती हाव, भोगती सदा दुःख. ऐसे जे दुष्ट कर्माचारी, आता भोगती पुढे भिकारी. न चुके कर्म अघोरी, केले जैसे. म्हणून सांगणे सर्वजना, सुख दुःख आहे दैवाधीना. पाप पुण्यावरुनी रचना, असे प्रारब्धाची. सुखी दुःखी सर्वच जनी, सत्कर्माची करावी करणी. तेव्हाच व्हाल सुखी जीवनी सर्व काळ. सुखी असता भजा देवाला, नगे स्वामी गुरु योगी आला. जगी होईल बोलबाला, सत्कर्म भक्तीमुळे. सत्कर्म अंगी नाममुखी, तोची राही सदा सुखी. तयासीच होई ओळखी, साधू संता. भक्ती महिमा अगाध शक्ती, वर्णिता वेद मौनावती. भक्तीनेच मिळे सर्व शक्ती, देवही मिळे. देवही हरती भक्तीमुळे, घोडे धूतसे रूप सावळे. पुराण ऐकता सर्व कळे, भक्ती महात्म्य. भक्ती घरा कामे करीतो, खांदी कावड पाणी वाहतो. भक्तीमुळे दळण दळतो, बहु आवडी. सुदाम्याचे पोहे खातो, सावत्याची भाजी खुडतो. कबीराचे शेले विणतो, घालुनी घडी. गोऱ्या घरी माती तुडवितो, रोहिदासाचे जोडे शिवतो. सज्जनाचे मांस विकतो, घेऊनी तावडी. चोख्या संगे ढोरे ओढतो, भक्तासाठी अंगे कष्ट तो. भक्तासीच अनुभव देतो, दाखले पुराणांतरी. सत्कर्म करीती भक्तजन, प्रारब्धाचा खेळ कठीण. भक्तीने काम नारायण, करी भक्तावरी. संत खेळती हरी गाऊनी, देव भरला त्यांच्या जीवनी. संत ईश्वर एकच दोन्ही, नसे दुजे पण. संत जगी समसमान, देही नसे अभिमान. सत्यबोध करीती पूर्ण, उघड जगी. जगी लोपले सत्य ज्ञान, समजण्या जनाला पूर्ण. अवतरला नारायण संत रूपे, सत्कर्म भक्ती वाढवाया. मानव धर्म प्रगटवाया, दुष्ट कर्म संहाराया. अवतरती संत, युगायुगी अवतरती. जगामध्ये प्रगट होती, अंगी आचरुनी दाविती भक्ती. जगा कारणे, जो जैसा येई त्यांचे पाशी. तैसेच वागती ते त्यांच्याशी. पाण्यासम संत ऋषिकेशी, निश्चित जाणावे. गंगा जीवना सम ज्यांचे मन, जवळी राहे सदा भगवान. सुखी आदर्श त्यांचेच जीवन, जगी होई. देव कृपा आणि सुखी व्हावया, सत्कर्मच जाणा मूळ पाया. मन मंदिरी देव भेटाया, करा परोपकार. सत्कर्म भक्ती ज्ञान मिळण्या, सत्प्रवृत्ती जागृत होण्या. साफल्य जीवन करून घेण्या, जावे शरण गुरुसी. तन मन धन अर्पणी पूर्ण, अनन्य भावे निरभिमान. सद्गुरुपदी जावे शरण, तेव्हाच होई कृपा. मी माझे कधीही न म्हणावे, सत्कर्मी अखंडित वर्तावे. परोपकारी दुःख सोसावे, हृदयी सद्गुरु नाम. संकटे दुःख आल्या जीवनी, प्रारब्ध भोगची समजूनी.
विश्वास भंगू न द्यावा मनी, गुरुच ईश्वर मानावा. जवळ जवळ दुःख संकटे येती, परीक्षाच आपुली म्हणावे चित्ती. गुरुदेव निरखुनी पाहती, आपुलिया मना. मानुनी ऐसे समाधान चित्ता, देहादी जाणावे नश्वर वित्ता. गुरुदेवच कैवल्य दाता, जाणावा जगी. देवच गुरुमूर्ती मानावी, तन मन धने सेवावी. मुखी नाम अंतरी भजावी, सत्य भावे अहर्निश. कर्णामध्ये देह आणावा, लीन मने बोध ऐकावा. ऐकोनी मनी स्थिर व्हावा, वर्तावे बोधा परी. निर्बुद्ध मनासी बोध होता, मन उन्मन होई तत्वता. उन्मनी अवस्था येई हाता, तुर्यानंतरची. ज्ञान विज्ञान दशा ज्ञानी, देही विदेही सदा उन्मनी. ब्रह्मानंद निर्भर मनी, राही अखंडित. जैसे जीवनी लवन मिळे, काढिता येईना वेगळे. तैसे जीवन मुक्त आगळे, परी दिसे इतरा सम. इतर आणि संत सज्जन, होती कैसे समसमान. संत हृदयी भगवान, राही सदा. संत कृपा होई जयावरी, आपणा सम तयासी करी. म्हणोनी जगी संत थोरी, मानावी जने. असे जगी रूढीची वहिवाट, म्हणोनी सांगणे जना स्पष्ट. चाली रीती रूढ्या ज्या अनिष्ट, नष्ट कराव्या. बहुजन समाज सुखी व्हावया, निरंतर झटावे लवलाया. परोपकारी झिजवावी काया, स्थापावी रूढी. ऐसिया मागे जन चालती, बहु चालता घोटे वाटती. मोक्ष मार्ग सदा जे चालती, होती सुखी जन. बहुजन सुखी होण्याचे काम, तोची जाणावा मुख्य धर्म. आचरावा मनुष्य नित्य नेम, सुखी होण्या कारणे. कलियुगाचे महिमान, मनुष्य स्वार्थी बेईमान. म्हणूनच सर्वत्र अज्ञान, दुःख भोगिती सुख कैसे. करी व्याख्यान रंगे कीर्तनी, खादी लंगोटी नेसी कफणी. उपर बनी अंदर न जानी, ज्ञानी नसे. जरी वाढविले डोई दाढीला, शिवा सम भुचडा बांधिला. पुराण वाचुनी सांगे जनाला, मनी दुःखी कैसा ज्ञानी. साधू वेश अंगी चालवी सत्ता, राबवी इतरा नसे क्षमता. सेवा घेई जनी दावी महता, स्थूल करी देहासी. साधू व्रत असावे भूती दीन, साधू असुनी पीडीहीन दीन. स्वसुखास्तव झुरे रात्रंदीन, कैसा म्हणावा ज्ञानी साधू. जनी जनार्दन सांगे जना, साधू असुनी दुखवी मना. बडबडी सदा कथी ज्ञाना, कंटाळती जन सर्व. डिग्र्या घेऊनी शिकून आला, बोले शुद्ध दावी आचरणाला. भारी कपडे फॅशनी भला, परी दुःखी अंतरी. कोणी स्थापी जनसेवा मंडळ, व्याख्यान करी ध्येय सांगे अटळ. वर्गणी मागे उठवी कपाळ, फसवी स्वार्थी. स्वयं फसुनी जगा फसविती, आहे ऐसीच जगाची रीती. दास बोधी रामदास वदती, जगी सुखी कोणी नसे. स्वतः सुखी नाही जो झाला, सुखवी कैसा सांगा दुजी आला. संत गुरु देवा वीण भला, सुखदाता तुझा नसे. सर्व सुखाचे जगी आगर, बाप रखुमाई देवीवर. पथुनी गेले संत भक्त नर, अनुभव होताची. जो दुसऱ्यासी सुखवितो, दुःखी दिसता हळहळतो. करुणी सेवा अंगी कष्टतो, भक्ता परी. ऐशा सत्कर्मरत भक्तासी, विधी निषेध कैसा तयासी. जीवा सुखी करण्या अहर्निशी, व्रत ऐसे घेतले. ऐसा असे जो मानिना वेशा, रूढी बंधन जुगारी अवदशा. जीवा सुख मिळण्या हमेशा, करी सत्कर्म. जनासी बोधी धरी नेम, परोपकार करी सत्कर्म.
सत्कर्म भक्ती मानव धर्म स्थापिती रूढी. घातुक रूढ्या होती जगात, नाना रूपे अवतरे भगवंत. सद्धर्माचे पुरस्कर्ते संत, स्थापिती मानव धर्मा. सद्धर्म जाणा विश्वधर्म, विश्वी चराचरी आत्मा राम. आत्मा पुजारी मानव धर्म, श्रेष्ठ असे जगी. मानव धर्म जाणण्यासाठी त्वरित करा खटपटी. सत्कर्म आचरोनी घ्या भेटी, संत सद्गुरूच्या. मानव धर्माचे सर्व ज्ञान, संत सद्गुरूसी असे पूर्ण. तन मन धन अर्पुणी प्राण, शरण रिघा सद्गुरूला. सद्गुरूची जाणा शंकर, नवनाथ सिद्धांचा गुरु ईश्वर. धर्म स्थापण्या घेई अवतार, सद्गुरु रूपे. जगी जगद्गुरु आदिनाथ, चिरंजीव सदा राही अलिप्त. वेळ येता प्रगटे जगात, गुरु रूप घेऊन या. सद्गुरु तोची नंगे स्वामी, अवतरलासे डभे ग्रामी. अनंत रूपे अनंत नामी, नंगानाथ. गायली महती संत सुरसे, पुराणी जो वर्णिला असे. भक्ता प्रत्यक्ष डभे ग्रामी दिसे, पुराण पुरुष नंगा. नंगे राहण्या काय कारण, भक्त करीती सत्याचरण. अन्न वस्त्र पुरवी भगवान, उपवासी नंगे राहुनी. जगी जैसा पिता घरोघरी, अन्न वस्त्रा घेई खबरदारी. मुलांची झाल्या विण बरोबरी, न स्वीकारी आपण. महात्मा गांधीसी केला प्रश्न, कपडे अंगी का न पूर्ण. महात्मा वदे भारत नग्न, म्हणोनी मी ऐसा राहे. ऐसाच महात्मा नंगे स्वामी, भक्तांचा बाप डभे ग्रामी. भक्तांच्या पुरवी मन उर्मी, राहुनी स्वये नंगा. भक्तांच्या संसारी पाही भले, दुजे पाहणे व्यर्ज केले. म्हणूनच आंधळे दिसले, जगी जनासी. भक्त काम करीत बसले, उठती कैसे काम न झाले. सर्वा जना लंगडे दिसले, भेद न कळे कोण. भक्त वत्सल नंगा श्रीहरी, वस्ती केली मारुतीचे मंदिरी. उद्देश निराळा असे अंतरी, होऊन दावी निज भक्ता. भक्त देवाचे आई बाप जाणा, माया भक्ताची प्रिय नारायण. भक्त मने दुःखी पाहुनी राणा, राहे मंदिरी मारुतीचे. ऐसा भक्त जन भवभंगा, भक्त काम कल्पद्रुम निसंगा. आंधळा लंगडा मंदिरी नंगा, भक्ता लागी झाला असे. ईश्वर सत्य कलियुगाचा, गो ब्राह्मण प्रतिपालक साचा. धर्म भक्ता रक्षण्या देहीचा, अवतरला डबे गावी. युगायुगी जे कार्य केले, तैसेच येथे दिसून आले. पुराणांपरी अनुभविले, सद्भक्ते जनी. नंगेनाथाचे अनंत भक्त, आर्त अर्थार्थी जिज्ञासू संत. अनंत प्रकारे नसे गणित जगा माझी. नंगे स्वामी झाले अलिप्त, देह सोडूनी जगी गुप्त. दंभ आचरती काही भक्त, वदती स्वये मीच नंगा. नंगे बाबा सम नंगे होती, विदेही बनोनी बडबडती. नंगे बाबाच्या भक्ता शिव्या देती, मारिती कधी कोणा. तो तया नंगा बनोनी जगती, श्रद्धाळू भोळ्या भक्ता भुलविती. विदेही बनोनी लहरी घेती, नाश करीती कपड्या धनाचा. नंगे बाबा म्हणोनी घेती, आचार्या सम नंबर देती. फोटो काढूनी प्रशस्ती करीती जगामध्ये. परमात्मा एकच एकला, तो कैसा घेई नंबराला. नंबर लावता चराचराला, सांगा दुजा कोण. अहम ब्रह्माची लागता ध्वनी, स्वये ईश्वर सांगती जनी. जनी जनार्दनी मोक्षदानी, कोणासी म्हणावे. युग परत्वे अवतरला, सोडूनी देह दुजाच झाला. राम अवतरता समावला, परशुराम रामी.
अहम क्षत्रिय जगी संहारिले, परशुराम रूपे काम केले, विश्वनाथ रामी संचरले, पुढलिया कामा. विश्वाचा राम अवतरता, परशुराम नंगा जगत्राता, सोडूनी देह अलिप्तता धारण केली. परशुरामच जैसा राम झाला, विश्वनाथ तैसाच जगी भला. देवाचा देव एकच ठेला, नंगा अलिप्त होताची. साधू रूपे सीता सतीसी नेले, प्रत्यक्ष रावणे कपट केले. राम रूप धरी भोगू पाहिले, ज्ञान शक्ती सीतेसी. दंभ कपटाचे फळ मिळाले, अहम रावणाचे निर्वंश झाले. तो तया नंग्याने अनुभविले पाहिजे आधी. मनी म्हणती मीच चेला, नंगे स्वामी मरुनी गेला. परंपरा वारसा गादीला, मज विण दुजा नसे. ऐसे जे असती स्वार्थी मूर्ख, मान सुख भोगण्या हरिक. झाली नाही तयासी पारख, नंगे स्वामी देवाची. ऐसी आसी विनंती नम्र भावे, केले ते गेले शुद्धी तयावे. देवानंगा दास मी म्हणावे, लागावे सत्य भक्तीसी. पश्चात्तापुनी पदी रडावे, सद्भक्ती करावी लीन व्हावे. क्षमा मागावी सत्य भावे, कृपा करील नाथ नंगा. जय जयाजी नंगे बाबा, अहम यवन करी तोबा. कलंकी अवतारी शक्ती शोभा, दावी जगासी. करुणी कृपा दासा लागुनी, निर्द्वंद्व ज्ञान वदसी मनी. तुझी या सत्ते विश्वजीवनी, करुणी घेसी ग्रंथाला. तुझेच ज्ञान तूच वदसी, निमित्त मात्र करुणी घेसी. अवतार कार्य करीत राहसी, अलिप्त राहुनी. तुझी या शक्तीचा नसे अंत, कार्य करसी राहुनी गुप्त. वर्णिता गुण थकले बहुत, अघटित शक्ती तुझी. मूकं करोति वाचालं, पंगुलं गयते गिरिं. दाऊनी शक्ती दिले नाम, सद्भक्तासी. वेद वदविले रेड्या मुखी, भक्त जनासी केले सुखी. ज्ञानेश्वरे शक्ती अनोखी, दाविली ब्रीदा सम. नंगे स्वामी तैसेच बोलविती, दासमी त्यांचा त्यांचीच मती. मज करवी करुणी घेती, जैसे चित्ती तयांच्या. अध्यायी केले कथन, सत्य असत्य विवेचन. नंगे स्वामीचे महिमान, सामर्थ्य शंकराचे. सत्कर्म भक्तीचे गुण जैसे, प्रारब्ध श्रेष्ठ जगी कैसे. ज्ञान विश्लेषण केले असे, रूढ्या सहित. स्वयं बोल नंगे स्वामीचे, ज्ञान असे हे जनहिताचे. विश्वनाथ वदती वाचे, जना लागी. पंडित आणि सखा राम, भक्ती करीती विश्वास ठाम. लिहिण्याचे करीती काम जोडीने. इति श्री ग्रंथ विश्वजीवन, नाथ नंगे भगवान. विश्वनाथ चरणीनेन वदली वाणी. 23 तमोध्याय गूढः. ओवी संख्या 164. श्रीनाथ नंगे महाराज समर्थ. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु. हरे नमः, हरे नमः.